नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। उन्हाळा सुरू झाला आहे। उन्हाळ्यात फ्रेश फळांच्या ज्यूसला दुसरा पर्याय नाही, म्हणूनच आज आपण बनवणार आहोत फ्रेश कलिंगडाचे ज्यूस आणि खरबुजाचे ज्यूस। तर सर्वात अगोदर आपण कलिंगडाचे ज्यूस तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी 2 कप कलिंगडाचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि याच्या आतल्या बिया सुद्धा काढून घेतलेल्या आहेत। 1 पिंच मीठ आणि 2 टेबलस्पून इथे मी साखर घेतलेली आहे। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे कलिंगडाचे पीसेस काढून घेणार आहोत। त्यामध्येच आपण साखर आणि मीठ टाकून घेणार आहोत। आता आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत। साखर यामध्ये ऑप्शनल आहे, जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर नाही टाकली तरी देखील चालू शकते। आता आपण हे छान बारीक याची प्युरी करून घेऊया। इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, तर हे मी गाळून घेते। तर इथे आपला कलिंगडचा ज्यूस तयार झालेला आहे, ग्लासमध्ये काढून घेऊया। आता आपण खरबुजाचं ज्यूस तयार करून घेणार आहोत। त्यासाठी मी इथे 2 कप खरबुजाचे पीसेस करून घेतलेले आहेत। 2 टेबलस्पून साखर घेतलेली आहे, ही पूर्णपणे ऑप्शनल आहे। 1 पिंच मीठ घेतलेला आहे। मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पीसेस काढून घेऊया। साखर आणि मीठ मिक्सरला फिरवून घेऊया। ज्यूस इथे आपण गाळून घेणार आहोत। इथे आपल्या खरबुजाचा ज्यूस गाळून झालेला आहे, ग्लासमध्ये काढून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपले फ्रेश कलिंगडाचे ज्यूस व खरबुजाचे ज्यूस तयार झाले आहे। हे ज्यूसेस तुम्ही रिफ्रेशिंग समर ड्रिंक म्हणून पिऊ शकता किंवा पार्टीमध्ये वेलकम ड्रिंक म्हणून देखील सर्व करू शकता। तर आजचे आपले ज्यूस तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।